कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. सिंधुदुर्गातील एसटी बस कोल्हापुरात गेली असता त्या बस चालकाला हीन वागणूक मिळणं व मोबाईल तसंच एटीएम मशीन कोल्हापूर डेपो मॅनेजर पाटील यांनी काढून घेतल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांमध्ये कोल्हापूर एसटी डेपो मॅनेजर विरोधात संताप व्यक्त होतोय. कोल्हापूर डेपोची बस कणकवली येथे काल सायंकाळी अनंत प्रकाश रावले, अध्यक्ष कोर कमिटी सिंधुदुर्ग, सचिव रोशन तेंडुलकर, कार्यकारी सदस्य गणेश शिरकर व इतर एसटी कर्मचारी यांनी पणजी कोल्हापुरी बस थांबवली. तोपर्यंत कणकवली डेपो मॅनेजर येऊन उत्तर देत नाही तोपर्यंत बस सोडली नाही. त्यामुळे आता कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग एसटी कर्मचारी यांच्यामधला वाद चिघळण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गातील एसटी बस ही कोल्हापुरात गेली असता त्या एसटी बस चालकाला हीन वागणूक मिळणं व मोबाईल तसंच एटीएम मशीन कोल्हापूर डेपो मॅनेजर पाटील यांनी काढून घेतल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांमध्ये कोल्हापूर एसटी डेपो मॅनेजर विरोधात संताप व्यक्त होतोय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.